प्रेक्षकांनो आणि सर्वेक्षकांनो तुमका समेस्तान म्हणजे काल ते प्रणव कोरोनाच्या निमती संसारांत जीवन असलेल्या हर एक मनशान बघूल्यान सोसले दैहिक आणि मानसिक आकलास दुःख आणि मरणा उतरवूंक असाध्य कोरोना संसार ग्रासनच्या फाटल्या 1.5 वर्षांत आम्ही जायते जिनेले शिकल्या त्यांच्या पैकी थोडे तुमच्या मुखार दोरो हाव अपेक्षिता प्रथम जाव आम्ही आमच्या बरोबरकी खातीर महत्व दिवंक आणि ती सांभाळूंक शिकल्या वेळार बरे कान जेवण नियमित व्यायाम कुडीची नितालय आणि सामाजिक अंतर दवरून विश्व संस्थेन दिल्ली रुली आणि रेगरो पाळोंक आम्ही शिकल्या दुसरे आणि वर्तली समजावून असा देवाचो मोग देवातून पयसले सबार जाणा मागणेद्वारे देव समोर गेले असता मागणेने जारकेल्या वरवी मानसिक शांती आणि समाधान जोडून पावल्या तिसरे प्रमुख जाऊन असा कुटुंब संबंधाक दिलं महत्व घरांत कुटुंबाक इष्टमंत्रान मोगराच्या मनशाक आमचो वेळ आणि मोग देऊन शिकल्या आस्पत्रेंत दीस आणि रात म्हणले नसताना पिडीचा बरे करून वावरच्या डाक्टर नर्सा आणि सिब्बंदी गौरव देऊन आणि त्यांच्या सेवेक उपकारी मान दाखवून आम्ही शिकल्या आमच्या शिक्षकांक अभिमान लेखोंक शिकल्या ऑनलाइन शिकपाद्वारे शिक्षकांची निस्वार्थ सेवा आणि त्यांनी भुरग्यांक शिकून काडची मेहनत आमकां समजली लॉकडाऊन जाऊन काम उसो गुत जायनातला वक्ता आम्ही घरात आमचं काम करून शिकल्या शॉपिंग बँक आणि हेर गरजेचे व्यवहार ऑनलाइन मुखांतर करून शिकल्या वोटारे तंत्रज्ञान वटमपणा खूप फरक पडले म्हणे गरजेने बोंचे काऊंचे वस्तू हातचे रावून जागृत कायेन पैसे वापरून मितव्य रीतीर खर्च करून आम्ही शिकल्या मोठ योजना संसारिक कुशलय वस्तूंची आशा हांच्या फाटल्यान सुशेग नसताना दामुनला दवे कोरोनाताम ब्रेक पडताना सावकाशी घेऊन जिवंक आम्ही शिकल्या अशे आम्ही जायती जिनेली शिकल्या असता प्रस्तुत कोरोनाच्या संक्रमित काळात आम्ही जीव नसान तरी व्यक्तीसाथीतून मुक्त जाऊंक आम्ही दावा लागी मागया आम्ही शिकली बरेली सावा विसरा नसताना मनशामध्ये एकामेका आदर्शन सुदर्शन मनशापणान जेवया म्हण सांगून म्हणजे उतरा संपयता देव बरे करू।